Hello students, welcome back to Awad Educational Academy YouTube channel. Today we are going to see erythrocytes. बघा, erythrocytes म्हणजेच erythro means red आणि cytes म्हणजे cells. म्हणजेच यांनाच आपण दुसरं नाव आहे रेड ब्लड सेल्स किंवा रेड ब्लड कार्पसल्स. तर या RBC या ज्या काही सेल आहेत या अतिशय महत्त्वाच्या आणि सगळ्यात जास्त क्वांटिटीने असलेल्या सेल्स आहेत ब्लडमधल्या. या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण प्लाझ्मा म्हणजे काय बघितलं आणि आज आपण ब्लडमधल्या सेल्स बघणार आहोत आणि सेल्समधल्या सर्वात पहिल्या आहेत त्या RBC. मग बघा, ज्यांना आपण रेड ब्लड सेल्स म्हणतो, याच रेड ब्लड सेल्समुळं आपल्या ब्लडचा कलर हा रेड असतो आणि याच रेड ब्लड सेल्स ऑक्सिजन वाहून पूर्ण बॉडीमध्ये पसरवण्याचं काम करतात. म्हणून या RBC खूप महत्त्वाच्या अशा सेल्स आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या RBC लक्षात ठेवायच्या म्हणजे काय, तर RBC हे खूप सोपं आहे. नेमकं अभ्यास कसा करायचा आणि ते लक्षात कसं ठेवायचं या थोड्याशा गोष्टी एका मिनिटामध्ये सांगतो. अगोदर RBC म्हणजे काय, ज्यांना आपण रेड ब्लड सेल्स म्हणतो. का म्हणायचं रेड ब्लड सेल्स? इरिथ्रो मीन्स रेड, त्या रेड कलरच्या आहेत. साइट्स म्हणजे सेल्स. त्यानंतर त्याचा नंबर लक्षात ठेवा, त्याची साईज लक्षात ठेवा, त्याच्या कलरबद्दल लक्षात ठेवा. त्याच्यानंतर त्या कुठं तयार होतात याच्याबद्दलची माहिती लक्षात ठेवा आणि फायनली त्या काय काम करतात याच्याबद्दल माहिती ठेवा. आणि या सगळ्या गोष्टी माहीत झाल्या की तुम्ही RBC बद्दल माहिती लिहू शकता किंवा त्याच्या असलेले रिलेटेड क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. सो अशा पद्धतीनं आपल्याला RBC आज शिकायच्या आहेत. सो फर्स्ट ऑफ ऑल विल सी नंबर ऑफ RBC. तर नंबर ऑफ RBC जो आहे तो मेल आणि फिमेलमध्ये व्हॅरी होतो. जनरली इन केस ऑफ मेल देर आर 5 मिलियन पर मिलीमीटर क्यूब एवढ्या RBC प्रेझेंट असतात. किती? 5 मिलियन पर मिलीमीटर क्यूब. तर इन केस ऑफ फिमेल इट इज 4.5 मिलियन. फिमेलमध्ये किती असतात? पर मिलीमीटर क्यूब किंवा पर क्युबिक मिलीमीटर. तर एवढ्या RBC प्रेझेंट असतात कशामध्ये? इन केस ऑफ मेल अँड फिमेल. सो इथं नंबर व्हॅरी होतोय. फिमेलमध्ये थोड्याशा कमी आहेत. तर फिमेलमध्ये मेन्स्ट्रुएशन किंवा मेन्स्ट्रुअल सायकल असल्यामुळं त्यांचा RBC काउंट त्या फेजमध्ये कमी असतो. सो दिस इज रिगार्डिंग नंबर ऑफ RBCs. आता आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, याच्याच रिलेटेड एक टर्मिनॉलॉजी आहे, दॅट इज टोटल RBC काउंट. दॅट इज टोटल RBC काउंट. तुम्ही जर पॅथॉलॉजिकल एखादा रिपोर्ट बघितला तर त्याच्यामध्ये RBC काउंट असतं, म्हणजेच टोटल RBC काउंट असतो. मग टोटल RBC काउंट कसा काढला जातो, तर एका मायक्रोलिटर ब्लडमध्ये किती RBC प्रेझेंट आहेत त्याला टोटल RBC काउंट असं म्हटलं जातं. सिंपल आहे. पर मायक्रोलिटर नंबर ऑफ RBC इज नोन ॲज टोटल RBC काउंट. तर अशा पद्धतीनं नंबर ऑफ RBC इज व्हेरी इम्पॉर्टंट. गाईज, जर यातला नंबर अचानक इन्क्रीज झाला, सो इन्क्रीज इन अ नंबर ऑफ RBC. बघा, आता हा एक नॉर्मल रेंज आहे RBCची, पण जर ही जर वाढली, इन्क्रीज इन RBC नंबर इज नोन ॲज पॉलिसायथेमिया. जर इन्क्रीज इन नंबर ऑफ RBC झालं तर त्याला म्हणायचं पॉलिसायथेमिया. पॉलिसायथेमिया. मग RBC नंबर जर इन्क्रीज झाला तर इट इज नोन ॲज पॉलिसायथेमिया. आणि जर RBCचा नंबर कमी झाला, ओके, डिक्रीज in number of RBCs is known as erythrocytopenia. is known as erythrocytopenia. लक्षात ठेवा, आपण नंबर बद्दल बोलतोय. RBCचा टोटल RBC काउंट, त्याच्यानंतर मेलमध्ये प्रेझेंट असलेले RBC, फिमेलमध्ये प्रेझेंट असलेल्या RBCचा नंबर. त्यानंतर आपण जर इन्क्रीज इन RBC झालं तर त्याला काय म्हणायचं, तर त्याला पॉलिसायथेमिया म्हणायचं. आणि डिक्रीज इन RBC झालं तर त्याला काय म्हणायचं? इरिथ्रोसायटोपेनिया. आणि मग विद्यार्थी मित्रांनो, जर डिक्रीज इन RBC झालं तर एक डिसीज होतो आणि त्याला ॲनिमिया असं म्हणतात.
ओके, ॲनिमिया नावाचा एक डिसीज होतो. ॲनिमियामध्ये काय होतं तर ॲनिमिया नावाच्या डिसीजमध्ये पर्सन हा वीक होतो आणि खूप लीन होतो. म्हणजे त्याच्या ब्लडमध्ये RBCचं प्रमाण कमी असतं, म्हणजे हिमोग्लोबिन कमी असतो आणि RBC कमी असल्यामुळं ट्रान्सपोर्ट ऑफ ऑक्सिजन व्यवस्थित होत नाही, पूर्ण टिश्यूला ऑक्सिजन मिळत नाही आणि पर्यायी त्याच्या मसल्स काय होतात वीक होतात किंवा मग डिजेनरेट होतात. सो दॅट इज ॲनिमिया. आणि ॲनिमियामध्ये आणखीन एक सिकल सेल नावाचा ॲनिमिया आहे. सिकल सेल ॲनिमिया म्हणजेच त्या RBCचा आकार विळ्यासारखा होतो, म्हणजे सिकल शेपचा होतो किंवा हाफ मून शेपचा होतो. सो या पद्धतीनं या इन्क्रीज डिक्रीज या ज्या टर्मिनॉलॉजी आहेत RBCच्या त्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सो सिकल सेल ॲनिमिया जेव्हा RBCचा आकार विळ्यासारखा होतो किंवा हाफ मून शेपचा होतो तर त्याला काय म्हणायचं ॲनिमिया. सो दिस इज द डिसीज रिगार्डिंग टू RBC शेप. ओके, सो अशा पद्धतीनं किंवा नंबर. आता जर ॲनिमिया होणार असेल तर ॲनिमियाची कारणं वेगवेगळी आहेत. जर लॉट ऑफ ब्लड लॉस झाला तरी सुद्धा ॲनिमिया होतो किंवा जर इरिथ्रोसाइट्स ब्रेकडाऊन झाल्या तरी सुद्धा काय होतो हिमोलायसिस ज्याला आपण म्हणतो. दिस इज रिगार्डिंग ॲनिमिया. सो नंबर ऑफ RBCs इज व्हेरी इम्पॉर्टंट. नाऊ वी विल सी साईज ऑफ RBC. बघा, साईज ऑफ RBC in case of size RBCs are 7 to 8 micrometer in a diameter. बघा, RBC 7 ते 8 मायक्रोमीटर इन डायमीटर असतात आणि 1 to 2 मायक्रोमीटर त्यांची काय असते थिकनेस असते. सो अशा पद्धतीच्या या एवढ्या आकाराच्या काय आहेत RBC आहेत. म्हणून RBCची साईज आता लक्षात ठेवा. नंबरबद्दल आपण गोष्टी बघितल्यात. नाऊ विल सी शेप ऑफ RBC. RBC जनरली त्या सर्क्युलर असतात किंवा काही केसेसमध्ये त्या ओव्हल शेपच्या असतात. सो RBC या बाय कॉन्केव्ह आहेत. बाय कॉन्केव्ह म्हणजे काय तर त्या दोन्हीही साईडला अशा आतमध्ये दबलेल्या असतात. त्या दबलेल्या असल्या कारणानं त्याचा सरफेस एरिया वाढतो आणि ऑक्सिजन बाइंडिंग कॅपॅसिटी सुद्धा काय होते इन्क्रीज होते. सो लक्षात घ्या, शेप ऑफ RBC इज दे आर बाय कॉन्केव्ह इन नेचर. त्या सर्क्युलर तर असतात पण बाय कॉन्केव्ह असतात. त्या दोन्ही साईडनं मध्ये दबलेल्या असतात आणि दबलेल्या असल्या कारणानं हा सरफेस एरिया इन्क्रीज होतो आणि सरफेस एरिया इन्क्रीज झाला की O2 जास्तीचा बाइंड होतो. राईट, दिस इज द बेनिफिशियल. सो दिस इज रिगार्डिंग शेप ऑफ RBC. नाऊ वी विल सी कलर ऑफ RBC. बघा, कलरबद्दल खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या RBCच्या रंगामुळं आपल्या ब्लडला रंग मिळतो त्याच्याच वरनं आपलं ब्लड हे रेड ब्लड आहे हे सिद्ध होतं. RBCs मुळे कलर मिळतो. पण माहिती आहे का मित्रांनो, जर आपण एक RBC ऑब्झर्व केली तर इट गिव्ज येलोइश अपीअरन्स. ही येलोइश कलरची दिसते आणि जर खूप साऱ्या RBC आपण बघितल्या तर या रेड कलरच्या दिसतात. मीन्स सिंगल RBC इफ यू ऑब्झर्व अंडर मायक्रोस्कोप इट गिव्ज येलोइश अपीअरन्स. आणि जर खूप सारे RBC आपण त्या मायक्रोस्कोपच्या खाली बघितल्या तर त्या आपल्याला रेड कलर देतात. अँड दिस रेड कलर इज ड्यू टू प्रेझेन्स ऑफ हिम, ज्याला आपण हिमोग्लोबिन असं म्हणतो. हिमोग्लोबिन. बघा, आता लक्षात घ्या, हिम म्हणजेच आयर्न, आयर्न म्हणजेच Fe. ओके, Fe आयर्न. ज्या आयर्नमुळं या ब्लडला किंवा त्या RBCंना रेड कलर प्राप्त होतो. सो हिमो प्लस ग्लोबिन. ग्लोबिन मीन्स हे प्रोटीन आहे. दॅट प्रोटीन इज असाइन्ड विथ फेरस और वी कॉल इट ॲज अ आयर्न. राईट. सो अशा पद्धतीनं हिमोग्लोबिन नावाचं एक प्रोटीन तयार होतं जे प्रोटीन त्या आयर्न सोबत प्रेझेंट असतं. अँड दिस प्रोटीन इज हॅव्हिंग अफिनिटी विथ ऑक्सिजन. त्या प्रोटीनची अफिनिटी आहे ऑक्सिजन सोबत बाइंड होण्याची आणि मग हा ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी त्या RBCंना प्राप्त होते. कशामुळं हिमोग्लोबिनमुळं. सो हिमोग्लोबिन इज इम्पॉर्टंट अँड दिस हिमोग्लोबिन गिव्ज रेड कलर टू द ब्लड. Hence color of RBC is very important. Now we will see about structure of RBC. Students, structure of RBC is very important. बघा, basically ज्या RBC आहेत
त्या RBC आर इन्यूक्लिएटेड. इन्यूक्लिएटेड. आता इन्यूक्लिएटेड म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये न्यूक्लियस काय आहे, ॲब्सेंट आहे. सो न्यूक्लियस इज ॲब्सेंट. न्यूक्लियस इज ॲब्सेंट आणि म्हणून त्यांना इन्यूक्लिएटेड असं म्हटलं जातं. RBCs आर इन्यूक्लिएटेड. मग मुळातच RBCमध्ये न्यूक्लियस नसतं का, तर ते जेव्हा RBC छोट्या असतात, जेव्हा RBC तयार होतात तेव्हा न्यूक्लियस प्रेझेंट असतं. पण जशा RBC मॅच्युअर होतात, जेव्हा RBC मॅच्युअर होतात तेव्हा त्यातलं न्यूक्लियस आणि सेल ऑर्गॅनेल्स, बाकीचे सेल ऑर्गॅनेल्स काय होतात, डिसॅपियर होतात. आणि ॲट द मॅच्युरिटी दीज सेल ऑर्गॅनेल्स अँड न्यूक्लियस आर गोइंग टू बी डिसॅपियर. अशा पद्धतीनं त्या RBC मधले सेल ऑर्गॅनेल्स आणि न्यूक्लियस मॅच्युअर होताना डिसॅपियर होतात. आणि याचा फायदा RBCला असा होतो की आतमधली जी काही जागा आहे जी या सेल ऑर्गॅनेल आणि न्यूक्लियसनी व्यापलेली आहे, त्या जागेवरती या हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं आणि मग ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटीमध्ये किंवा ऑक्सिजन कॅरी करण्यामध्ये या रिकाम्या स्पेसचा काय होतो, वापर होतो. पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे, जेव्हा हा रिकामा स्पेस नाही आहे, जेव्हा इथं हिमोग्लोबिन भरलेलं आहे, तेव्हा आता ऑर्गॅनेलच नसतील तर ऑक्सिजन कंझ्युम करणं सुद्धा होणार नाही. म्हणजे ऑब्व्हियसली इथं मायटोकॉन्ड्रिया नाही आहे किंवा बाकीचे सेल ऑर्गॅनेल नाही आहेत, तर मग ऑक्सिजन कंझ्युम करण्याची क्षमता सुद्धा सेलची काय होते, कमी होते. अँड हेन्स अनएरोबिक रेस्पिरेशन इज टेक्स प्लेस इन RBC. तर या महत्त्वाच्या गोष्टी आहेत कशाबद्दल, सेलच्या स्ट्रक्चरबद्दल. सो दिस इज रिगार्डिंग स्ट्रक्चर ऑफ RBC. आणि मग अशा पद्धतीचे हिमोग्लोबिन मॉलिक्यूल त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात आणि मिलियन्स ऑफ हिमोग्लोबिन मॉलिक्यूल्स आर प्रेझेंट इन अ सिंगल RBC that useful in a conduction of oxygen. So this is regarding structure of RBC. Now one more important thing, that is formation of RBC. बघा, आपण RBCचा नंबर बघितलं, साईज बघितली, त्याचं स्ट्रक्चर बघितलं. आता आपल्याला बघायचं आहे त्याचं फॉर्मेशन. कशा तयार होतात RBC किंवा कुठं तयार होतात ते RBC. तर बघा, एम्ब्रिओची RBCची फॉर्म होण्याची जी काही जागा आहे ती प्रत्येक वेळी चेंज होते. आता फॉर्मेशन ऑफ RBC बिफोर बर्थ और इन फर्स्ट फ्यू वीक्स, काही फ्यू वीक्स ऑफ एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट, पहिल्या काही वीक्समध्ये ही एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंटच्या या RBC यॉर्क सॅकमध्ये तयार होतात. यॉर्क सॅकमध्ये तयार होतात, जो की एम्ब्रियॉनिक लेअरचाच एक भाग आहे. तर त्या यॉर्क सॅकमध्ये RBC फॉर्मेशन होतं कधी, फ्यू वीक्स ऑफ एम्ब्रिओ फॉर्मेशन. जेव्हा एम्ब्रिओ फॉर्म होतो तेव्हा सुरुवातीचे बिगिनिंगचे काही वीक, काही आठवडे या यॉर्क सॅकमध्ये काय होतं, RBC तयार होतात. त्याच्यानंतर इन एम्ब्रिओ, जसं एम्ब्रिओ मॅच्युअर होतो त्या एम्ब्रियॉनिक लाईफमध्ये, एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट म्हणतो आपण त्याला, एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंटच्या दरम्यान याच RBC लिव्हरमध्ये तयार होतात. लिव्हरमध्ये RBC तयार केले जातात. नीट लक्षात ठेवा, काही सुरुवातीचे एम्ब्रिओ फॉर्मेशनचे जे दिवस आहेत, आठवडे आहेत, त्याच्यामध्ये RBC या यॉर्क सॅकमध्ये डेव्हलप होतात. जो यॉर्क सॅक म्हणजे एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट किंवा एम्ब्रियॉनिक लेअरचा भाग आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याच्यानंतर एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंटच्या दरम्यान RBC तयार होणं हे लिव्हरमध्ये होतं आणि त्याच्याही नंतर आफ्टर बर्थ RBC फॉर्मेशन इज टेक्स प्लेस इन अ बोन मॅरो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आफ्टर बर्थ RBC फॉर्मेशन इज टेक्स प्लेस इन अ बोन मॅरो. राईट. तर बोन मॅरो म्हणजे काय, तर जे लांब हाडं असतात त्या लांब हाडांची जी काही पोकळी असते त्या पोकळीला काय म्हणायचं, बोन मॅरो. सो या मधल्या भागाला बोन मॅरो म्हटलं जातं आणि या बोन मॅरोमध्ये काय होतं, तर या RBC तयार होतात. सो दिस इज बोन मॅरो. आणि याच्यामध्ये काय होतं, RBC फॉर्म होतात कधी, आफ्टर बर्थ. अँड फॉर्मेशन ऑफ RBC इज नोन ॲज Erythropoiesis.
फॉर्मेशन ऑफ RBC इज नोन ॲज इरिथ्रोपोयासिस. या इरिथ्रोपोयासिस म्हणजे RBC फॉर्मेशन हे काही सेल्सच्या माध्यमातून होतं, ज्या सेल्सचं नाव आहे हिमॅटोब्लास्ट. बघा, हिम म्हणजे ब्लड, हिमॅटोब्लास्ट. ज्या सेल्स RBCंना जन्म देतात त्यांना म्हणायचं हिमॅटोब्लास्ट. RBC फॉर्मेशन इज नोन ॲज इरिथ्रोपोयासिस. लक्षात येतंय? इरिथ्रोपोयासिस अँड हिमॅटोब्लास्ट. आता आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे जे इरिथ्रोपोयासिस नावाची प्रक्रिया आहे ही एका किडनीतनं रिलीज होणाऱ्या हार्मोनवरती डिपेंड असते आणि त्या हार्मोनचं नाव आहे इरिथ्रोपोयाटिन. बघा, इरिथ्रोपोयाटिन ज्यावेळी ब्लडमधल्या RBCचा नंबर कमी होतो त्यावेळी किडनी इरिथ्रोपोयाटिन नावाचं एक घटक रिलीज करते अँड दिस इरिथ्रोपोयाटिन इंड्युसेस इरिथ्रोपोयासिस म्हणजे RBC फॉर्मेशन. आणि आता त्या हिमॅटोब्लास्ट गिव्स बर्थ टू द RBC. तर हे 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत रिगार्डिंग फॉर्मेशन ऑफ RBC. मग आता बोन मॅरोमध्ये तयार झालेले RBC मॅच्युअर होताना सेल ऑर्गेनेल डिसॅपियर होतात आणि या सेल्स मॅच्युअर होऊन काय करतात, त्या ऑक्सिजन सप्लायमध्ये पार्टिसिपेट करतात. दिस इज रिगार्डिंग फॉर्मेशन ऑफ RBCs. आणि आता महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळी या RBCंचं लाईफ संपतं तर तो 120 दिवसांचा वेळ असतो. लाईफ स्पॅन ऑफ RBC इज 120 days आणि आफ्टर 120 days these RBCs आर ब्रोकन डाऊन इन लिव्हर. बघा, लिव्हरमध्ये आणि स्प्लीनमध्ये त्या ब्रेकडाऊन केल्या जातात. जास्तीच्या RBC जर तयार झाल्या तर त्या सुद्धा स्प्लीनमध्ये स्टोअर केल्या जातात आणि आफ्टर कंप्लीशन ऑफ लाईफ स्पॅन RBC आर ब्रेकडाऊन इन लिव्हर अँड स्प्लीन. आणि मग RBC ब्रेकडाऊन झाल्याच्या नंतर एक येलो कलरचा आणि एक ग्रीनिश कलरचा कंपाऊंड रिलीज होतो. येलो कलरचा जो कंपाऊंड रिलीज होतो त्याला आपण बिलरुबिन असं म्हणतो, बिलरुबिन. आणि जो ग्रीनिश कलरचा तयार होतो तो कसा काय असतो, बिलविरिडीन. बिलविरिडीन. सो बिलरुबिन आणि बिलविरिडीन, याच बिलरुबिनमुळं आपल्या युरिनचा कलर म्हणजे लघवीचा कलर हा येल्लो असतो. सो दीज आर द कंपाऊंड्स रिलीज आफ्टर ब्रेकडाऊन ऑफ RBCs. मग RBCचा लाईफ स्पॅन लक्षात राहील 120 दिवस. आपण डिस्कस करतोय फॉर्मेशन ऑफ RBC. बिफोर बर्थ फर्स्ट फ्यू वीक yolk sac, in embryonic development in a liver and after birth in a bone marrow. आणि बोन मॅरोमध्ये या प्रोसेसलाच RBC फॉर्मेशनच्या इरिथ्रोपोयासिस म्हणतात. इरिथ्रोपोयासिस हे हिमॅटोब्लास्ट नावाच्या सेल्सपासून होतं आणि हे सगळं कंट्रोल किडनीतनं निघणारा एक घटक करतो ज्याचं नाव आहे इरिथ्रोपोयाटिन. सो दिस इज रिगार्डिंग फॉर्मेशन ऑफ RBCs. राईट. नाउ विल सी फंक्शन्स ऑफ RBCs. लक्षात ठेवा, RBCचं पहिलं फंक्शन आहे टू कॅरी द ऑक्सिजन. ऑक्सिजन कॅरी करणं ब्लडमध्ये. ओके. आणि मग ज्यावेळी ऑक्सिजन या हिमोग्लोबिनला अटॅच असतो तेव्हा त्याला म्हणायचं ऑक्सी हिमोग्लोबिन. बघा, खूप सोपं आहे. ओके. ऑक्सी म्हणजे ऑक्सिजन, हिमोग्लोबिन. जेव्हा ऑक्सिजन हिमोग्लोबिनला अटॅच असतो वी कॉल इट ॲज ऑक्सी हिमोग्लोबिन. First function of RBCs to carry out the oxygen, right, towards the tissue, and this process, okay, is assigned with RBCs, right. मग आता जेव्हा RBC ऑक्सिजन घेऊन जातात तेव्हा येते वेळी CO2 सुद्धा कॅरी करणार आहेत आणि मग ज्यावेळी कार्बन डायऑक्साईड या RBCला बाइंड असतो तेव्हा म्हणायचं कार्बॅमिनो हिमोग्लोबिन. कार्बॅमिनो हिमोग्लोबिन अशी त्याला टर्मिनॉलॉजी आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, जेवढं आपण उंचावरती जाऊ तेवढं किंवा हाय अल्टिट्यूड म्हणतो आपण त्यांना, टेकड्यांवरती गेल्यावरती तिथं ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं. म्हणून जे लोक उंचावरती राहतात त्यांच्यामध्ये RBCंचा नंबर जास्त असतो. किंवा आपण जास्त एक्झरसाइज करतो त्यावेळी ऑक्सिजन जास्त लागतो आपल्या बॉडीला, त्यावेळी सुद्धा हा RBCचा नंबर वाढतो. सो मग या
जास्त उंचावरती राहणाऱ्या माणसांमध्ये RBC काउंट चेंज होतो, किंवा आपण जरी जास्त उंचांवरती चढाई केली किंवा एखाद्या ट्रेकिंगला गेलो तर तिथं काही दिवसानंतर, पहिल्या 2-4 दिवसानंतर आपला RBC काउंट आपोआप वाढतो. ओके, कारण ऑक्सिजनचं प्रमाण कमी असल्यामुळं ऑक्सिजनची कॅरिंग कॅपॅसिटी किंवा ऑक्सिजन कॅरी करण्यासाठी RBCचा नंबर वाढवला जातो. सो दिस इज द केस. नाउ वी विल सी सेकंड फंक्शन ऑफ RBC, that is transport of CO2. First function is transport of oxygen, second is transport of CO2, and third important function of RBC is to maintain the pH of blood. ब्लडचा pH मेंटेन करणं हे कशाचं काम आहे? या RBCचं काम आहे. जो pH किती असतो मुलांनो? 7.4. किती असतो ब्लडचा pH? 7.4. हा मेंटेन करण्यासाठी हिमोग्लोबिन वर्क्स ॲज अ बफर, आणि हा काय करतो? ब्लडचा pH मेंटेन करतो. दिस इज द फंक्शन ऑफ RBC. दीज आर द फंक्शन्स ऑफ RBCs. ओके, आता याच RBCचे काही महत्त्वाच्या गोष्टी, इम्पॉर्टंट टर्मिनॉलॉजीज लक्षात ठेवायच्यात, ज्याच्यावरती नीटमध्ये किंवा ऑलिम्पियाडसारख्या परीक्षांमध्ये खूप सारे क्वेश्चन्स त्याच्यावरती असतात. पहिला आहे पॉलिसायथेमिया, इन्क्रीज इन RBC नंबर is known as polycythemia. Erythrocytopenia, decrease in number of RBC is called erythrocytopenia. Third, anemia. बघा, जेव्हा RBCचा नंबर कमी होतो तेव्हा ॲनिमिया नावाचा डिसीज होतो, हे लक्षात ठेवा. सो त्याच्यानंतर इन्यूक्लिएटेड म्हणजे ज्याच्यामध्ये न्यूक्लियस नसतं अशा सेल्स ॲट द मॅच्युरिटी. ओके, आणि त्या आहेत या RBC इन केस ऑफ मॅमल्स. आणि त्याच्यानंतर आहे इरिथ्रोपोयासिस, फॉर्मेशन ऑफ RBCs इन बोन मॅरो. त्याच्यानंतर आहे हिमॅटोब्लास्ट सेल्स विच आर गिविंग राईज टू RBCs. ज्या सेल्स RBCना जन्म देतात त्यांना हिमॅटोब्लास्ट असं म्हटलं जातं. देन इरिथ्रोपोएटिन. इरिथ्रोपोएटिन इज अ कंपोनंट और हार्मोन रिलीज्ड बाय किडनी and it induces formation of RBC. Oxyhemoglobin. Oxyhemoglobin means when oxygen is bind with RBC. Oxyhemoglobin. आणि कार्बॅनोहिमोग्लोबिन. कार्बॅमॅनोहिमोग्लोबिन मीन्स जेव्हा कार्बन डायऑक्साईड RBC सोबत बाइंड असतो त्याला म्हणायचं कार्बामिनोहिमोग्लोबिन. आणि टोटल RBC काउंट म्हणजे एका मिलीलिटर ब्लडमध्ये किती RBC आहेत किंवा एका मायक्रोलिटर ब्लडमध्ये किती RBC आहेत त्याचा काउंट करणं. दिस इज नोन ॲज टोटल RBC काउंट. आणि या महत्त्वाच्या टर्मिनॉलॉजी आहेत RBC बद्दल. तर बघा, आपल्याला RBC बद्दल एवढी माहिती असणं गरजेचं आहे, मग आपण RBC मध्ये हुशार झालो, राईट. तर नंबर, साईज, शेप, कलर, लाईफस्पॅन म्हणजे किती दिवस जगतात, ड्युरेशन, त्याच्यानंतर फॉर्मेशन आणि फंक्शन्स. राहील लक्षात? Okay, thank you. Tomorrow we'll see WBC. Okay.